नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। कुरकुरीत, खमंग व भरपूर लेयर्सची अळूवडी कशी बनवायची ते आज आपण बघूया। अळूवडी ही जेवताना साइड डिश म्हणून खातात किंवा स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता। त्यासाठी अळूची 10 पाने घेतली आहेत। अळूवडीसाठी काळा देठ असलेली पाने घेतली आहेत। हिरवा देठ असलेली पाने अळूच्या भाजीसाठी वापरतात। ही पाने स्वच्छ धुवून व पुसून घेतली आहे। सुरीच्या सहाय्याने पानांचा देठ काढूया। पानावरील मोठ्या शिरा सुरीने काढून टाकूया। देठ व शिरा काढताना पान फाटू देऊ नये। आता आपण पान पालथे करून लाटण्याने अशा पद्धतीने लाटूया। त्यामुळे शिरा मऊ होतील आणि पानांचा रोल करताना सोपे जाईल। अशा पद्धतीने सर्व पानांचे देठ व शिरा काढून टाकूया आणि लाटण्याने लाटून घेऊया। आता बेसन पिठाचे मिश्रण बनवूया। त्यासाठी 2 मोठे चमचे चिंच 1 तास पाण्यात भिजत घातली होती। ही हाताने कुस्करून घेऊया। फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। ह्यातच 1 मोठा चमचा किसलेला गूळ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया। चिंचेमुळे अळूवडी खाताना घशात खवखव किंवा खाज येत नाही। गूळ चिंचेचे पाणी आपण गाळून घेऊया, त्यामुळे त्यात जर शिरा असतील तर त्या निघून जातील। आता आपण अळूवडीसाठी वाटण बनवूया। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या 6 ते 7, मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। लसणाच्या पाकळ्या 12 ते 15, 1 इंच आल्याचे तुकडे, अर्धा मोठा चमचा जिरे, हे सर्व वाटून घेऊया। वाटण एका छोट्या बाउलमध्ये काढून घेऊया। वाटणामुळे अळूवडीला खूप छान चव येते। आता अळूवडीसाठी बेसन पीठ भिजवूया। त्यासाठी एका बाउलमध्ये 3 कप बेसन पीठ घेतले आहे। बेसन पीठ चाळून घेतले आहे, त्यामुळे ते मिक्स करायला सोपे जाते। अळूवडी करण्यासाठी बेसन पीठ जास्त घ्यावे लागते। पाव कप तांदळाचे पीठ। तांदळाच्या पिठाने अळूवडी कुरकुरीत होते। अर्धा छोटा चमचा ओवा। ओवा हातावर कुस्करून घालूया। हिरव्या मिरचीचे वाटण, चिंच व गुळाची पाने। आंबट, गोड व तिखट अशी अळूवडी खायला खूप छान लागते। अर्धा छोटा चमचा हळद, 3 मोठे चमचे पांढरे तीळ, अर्धा मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट। ह्याने रंग छान येतो आणि ह्याला तिखटपणा कमी असतो। 1 मोठा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, बारीक कट केलेली कोथिंबीर। हे सर्व असेच मिक्स करूया। तुम्हाला आवडत असेल तर 1 छोटा चमचा गरम मसाला घालू शकता। थोडे थोडे पाणी घालून बेसन पीठ भिजवूया, त्यामुळे ते पातळ होणार नाही। पानांवर लावता येईल अशा पद्धतीने पीठ भिजवूया। अशा पद्धतीने पीठ थोडे घट्टच ठेवले आहे। आता आपण भिजवलेले बेसन पीठ पानांवर लावूया। त्यासाठी अळूचे पान पालथे ठेवले आहे। त्यावर बेसन पीठ एकसारखे लावूया। आपण 5 पानांचा रोल करणार आहोत।
4 ते 5 पानांचाच रोल करावा. त्यापेक्षा जास्त पाने घेतली तर रोल करायला कठीण होते. दुसरे पान अशा पद्धतीने विरुद्ध बाजूने ठेवूया. त्यावर सर्व बाजूंनी बेसन पीठ पसरूया. ही पाने 3 बाजूंनी फोल्ड करूया. त्यावर बेसन पीठ लावूया. खालची बाजू फोल्ड करूया. त्यावर थोडे बेसन पीठ लावूया आणि दाबून रोल करूया. दाबून रोल केल्यामुळे अळूवडी तेलात सुटत नाही. रोल केल्यावर सुद्धा दोन्ही बाजूंनी थोडे बेसन पीठ लावूया. अशा पद्धतीने बेसन पीठ लावल्यामुळे अळूवडी तेलात घातल्यावर सुटत नाही. आपण अशाच पद्धतीने दुसराही रोल करून घेऊया. रोल उकडण्यासाठी प्लेटला तेल लावूया. त्यामुळे वडी प्लेटला चिकटणार नाही. हे रोल कढईत किंवा पातेल्यात चाळणी ठेवून किंवा इडली पात्रात उकडू शकता. ह्यावर रोल ठेवूया. स्टीमरमध्ये 2 ग्लास पाणी गरम केले आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. त्यावर रोलची प्लेट ठेवूया. हे अळूवडीचे रोल 20 मिनिटे उकडून घेऊया. ह्यावर झाकण ठेवूया. 20 मिनिटे झाली आहेत. प्लेट बाहेर काढूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. अळूवडीचे रोल थंड झाले आहेत. हे रोल फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा वड्या खायच्या असतील तेव्हा वड्या कट करून गरम गरम व कुरकुरीत अळूवडी खाऊ शकता. वड्या कट करूया. तुमच्या आवडीनुसार अळूवड्या पातळ किंवा जाड करू शकता. ह्या उकडलेल्या वड्या अशाही खाऊ शकता. सर्व वड्या कट करून घेऊया. कढईत तेल गरम केले आहे. त्यात अळूवड्या सोडूया. तेलात घातल्यावर लगेचच वड्या उलटू नये. गॅसची फ्लेम लो करूया. दुसऱ्या बाजूने उलटूया. वड्या सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. खमंग व कुरकुरीत अळूवडी झाली आहे. वड्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि सर्व वड्या तळून घेऊया. अशी ही खमंग व कुरकुरीत अळूवडी बनवा. तुमच्या फॅमिली व फ्रेंड्सला नक्की आवडेल. एक तोडून बघूया. तयार आहे भरपूर लेयर्सची अळूवडी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.